वेस्टर्न कोल फील्ड 500 युवा विधानसभा चौक नागपुर में 200 किसान करेंगे अर्धनग्न धरना। कोयला खदान अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिति की ओर से आज शहर के संविधान चौक पर किसानों की विविध मांगों को लेकर अर्धनग्न आंदोलन किया गया है। किसानों के हक के लिए आज कोयला खदान अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिति की ओर से आंदोलन किया गया है। पूरा मामला ऐसा है कि WCL द्वारा किसानों की खेत जमीन प्रकल्प के लिए थी, लेकिन अब तक किसानों को मुआवजा नहीं मिलने से आज अपने हक के लिए अर्धनग्न आंदोलन किया गया है। कोयला खदान अन्यायग्रस्त संघर्ष समिति का अध्यक्ष प्राध्यापक बाबा टिकाड़े आमच्या शेतकऱ्यांच्या हक्काच्या मागणे आहे। WCL ने आमची जमीन घेतलेली आहे आणि उत्पादन सुद्धा सुरू केलं आहे, कामही सुरू केलं आहे, परंतु अद्याप आमच्या शेतकऱ्यांना त्यांचा अनेक शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला शेतीचा भूमिहीन झाले, परंतु त्यांचा शेतीचा मोबदला मिळाला नाही आणि त्यांच्या वारसांना नोकऱ्या सुद्धा दिल्या नाही। त्यांनी आश्वासन दिलं होतं WCLला की त्यांना त्यांच्या त्वरित मोबदला देण्यात येईल आणि त्यांच्या वारसांना नोकऱ्या देण्यात येईल, परंतु त्यांनी आश्वासनाची पूर्ती केली नाही आणि आमचा आम्हाला विश्वासात घेऊन त्यांनी आपलं WCLचं काम सुरू केलं। वेगाने काम सुरू आहे, करोडो रुपयाचं उत्पादन होते, परंतु भूमिहीन शेतकऱ्यांना, शेतकरी भूमिहीन झाला आहे, त्यांच्याजवळ आता जमीन नाही। हा पहिलं त्यांनी षडयंत्र केलं WCLनं, पहिलं त्यांनी UG1 तयार केलं आणि UG2 म्हणजे एकूण शेतीचा दोन भाग केले। UG1 मध्ये शेतकऱ्यांची जमीन घेतली आणि त्याचा अजून त्याच्यापैकी काही लोकांना मोबदला नाही दिला आणि नोकरी नाही दिल्या, आणि त्याच्यानंतर UG2 तयार केलं। वास्तविक UG1 आणि UG2 ही एकच आहे। सावनेर तालुक्यातील कोटोडी, एरांडगाव, पटकाखेडी आणि पंधराखेडी असे चार गावचे शेतकरी याच्यात अफेक्टेड आहे। खेत जमीन देने के बदले में किसानों को मुआवजा एवं परिवार के एक सदस्य को नौकरी देने का आश्वासन WCL द्वारा दिया गया था, लेकिन अभी तक दिए गए आश्वासन पूरे नहीं किए गए हैं, इसलिए आज अपने हक के लिए अर्धनग्न आंदोलन कर न्याय के लिए किसान गुहार लगा रहे हैं। अब देखना होगा कि इन किसानों की मांगे पूरी होती है या नहीं। पहिल्या याच्यामध्ये शेतकऱ्यांचा पहिल्या याच्यामध्ये UG1 मध्ये त्यांनी सेक्शन 9 हे 10/7/2014 रोजी सुरू केलं आहे आणि त्याच्यामध्ये एकूण 205 हेक्टर शेती घेतली UG1 मध्ये। त्यामध्ये शेतकरी 175 शेतकरी होते, तर UG2 मध्ये त्यांनी 16/5/2020 रोजी शेती घेतली। त्यामध्ये सेक्शन 7, सेक्शन 9, सेक्शन 11 सुद्धा लावलेले आहे। तर सेक्शन त्या याच्यामध्ये 321.13 हेक्टर शेती त्यांनी घेतलेली आहे। 793 एकर यापैकी त्यांचे 386 सातबारे आहे, म्हणजे 386 लोकांना नोकऱ्या पाहिजे, परंतु WCLने UG1 आणि UG2 करून षडयंत्र केलं शेतकऱ्यांशी। नोकऱ्यांना अजून फक्त बोटावर मोडण्या इतक्याच लोकांना नोकऱ्या मिळाल्या आहे, परंतु अद्याप अनेक शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळालेल्या नाही। वास्तविक UG1 आणि UG2 हे दोन्ही एकत्रच आहे, दोन्ही एकत्र करून त्यांनी एकत्र नोकऱ्या दिल्या पाहिजे, परंतु षडयंत्र केलं। पहिल्या याच्यामध्ये 8 हारवाल्याने नोकरी देण्याचं त्यांनी सुरू केलं आणि दुसऱ्या याच्यामध्ये 1 एकरवाल्याने नोकरी नाही असं म्हणते, 348 नोकऱ्या देतो म्हणते, 386 पैकी 348 नोकऱ्या मिळेल, बाकीच्या शेतकऱ्यांनी काय करावं, त्यांना आत्महत्येशिवाय पर्याय उरणार नाही। त्यांची अशी अवस्था स्थिती झाली आहे, आर्थिक स्थिती त्यांची खूपच बिकट झालेली आहे। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहड के साथ क्षितिजा देशमुख BCN न्यूज नागपूर।